पोपट. पोपट हा सर्वांना माहीत असलेला एक पक्षी आहे. त्याचा रंग हिरवागार असतो. त्याला तो रंग फारच खुलून दिसतो. त्याच्या चोचीचा रंग लाल भडक असतो. चोच बाकदार असते. गळ्याजवळ निळसर पट्टा असतो. त्याला कंठ असे म्हणतात. त्यामुळे तो फारच सुंदर दिसतो. त्याचे डोळे मण्यासारखे वाटोळे व बारीक असतात. चोच बळकट असल्यामुळे तो कठीण कवचाची फळे सहज फोडू शकतो. पोपटाचा आवाज फार मधुर असतो. तो विठू विठू असे बोलतो. जसे त्याला शिकवावे तसे तो बोलतो. आलेल्या पाहुण्यांचे तो स्वागत करतो. त्याच्या पायांना प्रत्येकी पुढे 2 व मागे 2 अशी 4 बोटे असतात. त्यामुळे तो फांदीला घट्ट धरून बसतो. तो भिजलेली डाळ, मिरच्या व पेरू अतिशय आवडीने खातो. पोपटाला रानामध्ये स्वतंत्रपणे ढोलीत राहणे आणि आकाशात स्वैरपणे उडणे फार आवडते. पोपट हा सर्व पक्ष्यांत फारच सुंदर दिसतो. त्यामुळे तो सर्वांना आवडतो. शिवाय तो शिकवावे तसे गोड बोलतो. म्हणून आपण मोठ्या आवडीने त्याला पाळतो. त्याला पिंजऱ्यात ठेवून आवडीचे खाणे घालतो. पण त्याला ही सुखाची गुलामगिरी आवडत नाही.